मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे बालमृत्यू झाल्याच्या प्रकरणाची केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली आहे। या संदर्भात केंद्र सरकार आज दुपारी 4 वाजता सर्व राज्यांसोबत महत्त्वाची बैठक घेणार आहे। या दोन राज्यांमध्ये कफ सिरपशी संबंधित बालमृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार औषधांची गुणवत्ता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आता कठोर उपाययोजना करण्याची तयारी करत आहे। या उपक्रमाचा एक भाग म्हणून केंद्र सरकार आज दुपारी 4 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व राज्यांसोबत एक महत्त्वाची बैठक घेणार आहे। केंद्रीय आरोग्य सचिव पुण्य सलिला श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून या बैठकीला मुख्य सचिव, आरोग्य सचिव, प्रधान सचिव, राज्य औषध नियंत्रक आणि केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत। देशात उत्पादित आणि विकल्या जाणाऱ्या कफ सिरप आणि इतर औषधांवर गुणवत्ता नियंत्रण कडक करणं हा या बैठकीचा उद्देश आहे। या बैठकीत औषध उत्पादन मानकांचं पालन, औषधांचा तर्कसंगत वापर आणि राज्यस्तरीय देखरेख प्रणाली मजबूत करण्यावर चर्चा होईल। केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्व यापूर्वीच प्रकाशित केली आहेत। बालरोग तज्ज्ञ आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी 2 वर्षाखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कोणतेही औषध देऊ नये, तसंच 5 वर्षाखालील मुलांसाठी या औषधांची सामान्यतः शिफारस केलेली नाही, कारण लहान मुलांमधील तीव्र कफ आणि सर्दीचे बहुतांश आजार स्वतःहून बरे होतात आणि त्यासाठी औषधांची गरज पडत नाही, असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे। महत्त्वाच्या खनिजांचा पुनर्वापर करणाऱ्याला प्रोत्साहन